नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा माझ्या संकेत भोगले ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला स्वागत असा. तर ज्यांनी कोणी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन जावा आणि आधी पहिलं सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, म्हणजे कसं तुमका पुढे टेन्शन नाही, व्हिडिओ कसे पटापटा दिसतील माझे व्हिडिओ. तर आता मी आहे कर्जतला दादाकडे. तर इकडून आम्ही आता जातलो महडच्या गणपती दर्शनला. तर मी कालच इकडे येलो आहे कर्जतला दादाकडे. दादा बोललो जाऊया गणपती दर्शनला महडच्या. तर मी इकडून जवळ आहे ना, मग आता आम्ही निघतलो. सकाळचे 8 वाजले आहेत. तर आम्ही निघू आता थोड्या वेळानं, कपडे वगैरे करू. आत्ताच जस्ट गच्चीवर येले असत फिरा सकाळी सकाळी. फुल इकडे पूर्ण गावची फिलिंग येतं कर्जत साईडला. फुल एकदम झाडा बिडा आणि अशी हे बघा, फुल गावा किल्ल्यासारखे वाटतं. पुढे याच्या नदी आहे इकडे आणि पाठी देऊळ वगैरे आहे फुल. आणि ह्या बाजू कर्जतचं स्टेशनच आहे, इकडून जवळ एका ट्रेन दिसतात. तर सगळे मला विचारतात की म्हणजे अजून व्हिडिओ टाकत नाही कशा, काय प्रॉब्लेम. तर मला त्यांना सांगूचा की माझं चॅनल बॅन झालो 3 महिन्यासाठी. तर 26 ऑगस्टपर्यंत होईल ओपन. मग 26 ऑगस्टच्या नंतर मग मी डेली व्हिडिओ टाकेन. मग काहीतरी कम्युनिटी गायडन्स विषय झालो तुमका सांगेन नंतर. मग त्यामुळे माझे व्हिडिओ अपलोडच होत नाही. 3 महिन्यासाठी स्ट्राईक आला, त्यामुळे बॅन झालेलो. आता मी 26 ऑगस्टपर्यंत हे सगळे व्हिडिओ मी 26. तर ज्यांनी कोणी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसतात त्यांनी पटापटा घंटा बटन दाबायचं आणि सबस्क्राईबचं बटन दाबायचं. आणि कसं क्लिअरली पटकन व्हिडिओ तुमका कसे पटापटा दिसत राहतील. घंटा दाबलाच काय टेन्शन नाही हो. आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक वगैरे करा. आणि